सावंतवाडी बाजारपेठेतील संचनी पॅलेसच्या मागील बाजूस असलेल्या महावितरणचा पिलर फीडर उघडा पडला असून महावितरणचे त्याकडे दुर्लक्ष झालंय। त्यामुळे नागरिक लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालाय। शहरात वस्तीच्या ठिकाणी असेच प्रकार दिसून येत आहेत। त्यामुळे 4 दिवसात महावितरणने ही परिस्थिती बदलावी, अन्यथा महावितरण अधिकाऱ्यांना घेराव घालू असा इशारा युवा रक्तदाता संघटना अध्यक्ष नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी दिला। आज या ठिकाणी संचयनीचा हा परिसर आहे, बरं बाजारातील हा परिसर आहे आणि या ठिकाणी आज MSEBचं आपल्या महावितरणचं हे क्यूबचा बॉक्स आहे। तर पूर्णपणे हा रहिवाशांचा एरिया आहे आणि या ठिकाणी हा पूर्णपणे लहान मुलं या ठिकाणी खेळत असतात। तर कोणत्याही प्रकारची जीवितहानी होण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि बरेच वर्ष झाली हा बॉक्स या ठिकाणी असाच आहे आणि पूर्णपणे हे फ्यूज वायरीचं हे कनेक्शन पूर्णपणे ओपन आहे। त्या ठिकाणी येण्या जाण्याचा रस्ता आहे आणि हा पूर्ण संचयनीचा परिसर आहे। या ठिकाणी लोक राहत आहेत, तर पूर्ण जीविताला धोका आहे। या ठिकाणी लहान मुलं खेळत असतात, तर त्या ठिकाणी कोणतरी मेल्यानंतर या प्रशासनाला जाग येणार आहे का? तर माझी इकडचे जे वीज वितरणचे जे काही अधिकारी असतील तर त्यांना संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना विचारणं आहे की ज्यावेळी पालकमंत्री, त्यानंतर या ठिकाणी नितेश राणे साहेबांनी, त्यानंतर आमदार, स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी मागणी केल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी दिला होता। तर या ठिकाणी हे अधिकारी आहेत, हे मुजोर अधिकारी या ठिकाणी येत नाहीत आणि या ठिकाणी कोणाचा जरी जीव गेला तर तो जीव गेल्यानंतर त्या ठिकाणी सांत्वन करण्यासाठी म्हणून अधिकारी बसलेले आहेत का? तर त्यांची जी ड्युटी आहे ती ड्युटी कोण करणार आहेत? तर वारंवार त्यांचं लक्ष वेधला गेलेलं आहे। या अगोदर सुद्धा कादरी मस्जिद या ठिकाणी सुद्धा स्ट्रीट लाईटचा बॉक्स पूर्णपणे रस्त्यावरून पडला होता आणि शाळेची मुलं ये जा करतात, तर त्या ठिकाणी कुठे त्यांनी हात लावला असता, कुठे स्पर्श झाला असता तर त्या ठिकाणी जीवितहानी झाली असती। तो सुद्धा बदलण्यासाठी त्यांना कित्येक काळ लागला, बऱ्याच वर्षानंतर तो बदलला। तर असे संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ही दुरावस्था आहे, ही जर दुरावस्था ह्या 4 दिवसात जर या संबंधित प्रशासनाने आणि या अधिकाऱ्यांनी जर केली नाही तर त्या या ठिकाणी वीज वितरणचे जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांना आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि आमच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांना घेराव घालून जाब विचारू। त्या अगोदर त्यांनी या 4 दिवसाच्या ही जी परिस्थिती आहे ही सुधारावी।